नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे स्वादिष्ट अशी लसूणची चटणी. लसूण चटणी बनवण्यासाठी इथे मी 40 ग्राम लसूण घेतली आहे. सालं काढून 40 ग्राम आहे. 15 ग्राम बेडगे मिरची घेतली आहे. भाजलेले शेंगदाणे 70 ग्राम आणि सुकं खोबरं 40 ग्राम घेतलं आहे. सर्वात प्रथम आपण मिरची वाटून घेऊया. मिरची देठ काढून वाटून घेतली आहे. आता यात लसूण घातली आहे. शेंगदाणे मंद आचेवर छान भाजून घेतले आहेत. मंद आचेवर शेंगदाणे भाजले तर सालं तर पटकन निघतातच, पण चवीलाही गोड लागतात. इथे शेंगदाण्याची सालं काढायची गरज नाही. सालासकटच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. आता यात मिक्सरमध्ये बारीक केलेलं किंवा किसलेलं खोबरं घालायचं आहे. 1 वाटी खोबरं आहे 40 ग्राम. मिक्सरच्या भांड्यात मावत नसल्यामुळे मी नंतर ते अर्धा करून वाटणार आहे. अर्धा चमचा मीठ घेतला आहे आणि 3 इंच चिंच आहे. चिंच साफ करून घ्यायची आहेत. त्यातल्या बिया आणि बाहेर जर त्याची सालं चिकटलेली असली तर ती काढून टाकायची आहेत. 1.5 चमचा गूळ घालायचा आहे. आता फक्त एक जिन्नस घालायचा आहे आणि ते आहे खोबरेल तेल. तर इथे आपल्याला 1 चमचा खोबरेल तेल घालायचं आहे, पण मी ते शेवटला घालणार आहे. खोबरेल तेलामुळे स्वाद वाढतं आणि टिकतं पण. आता थोडं वाटून घेतल्यावर मिक्सरमध्ये जागा झाली आहे, तर उरलेलं खोबरं मी घालत आहे. आता हे मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे. आता हे चटणी छान वाटलेली आहे. काही पाणी वगैरे घालायचं नाही, फक्त खोबरेल तेल वापरायचं आहे. खूप सुंदर चविष्ट अशी लसूण चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, वडापाव कशाबरोबरही खाऊ शकता. सकाळी टिफिनला भाजी तयार नसेल तर टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. खूप सर्वांना आवडेल अशी लसणीची चटणी तयार आहे. लसूण चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.